नमस्कार, मी रीना ठाकूर. कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या ह्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष आफरीन करोल यांनी राजीनामा दिल्यानंतर ते पद रिक्त झाले होते. दरम्यान कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी पुन्हा निवडणूक लागली असून 12 जून ते 16 जून असा हा निवडणुकीचा कार्यक्रम असणार आहे. याबाबत 7 जून रोजी जिल्हाधिकारी यांनी आदेश काढलेत. बांदा कट्टा कॉर्नर सर्कलवर दुचाकी व ट्रक यांच्यात अपघात झाला. अपघातात दुचाकी ट्रक खाली येऊन दुचाकीच्या मागे बसलेल्या सुहासिनी काशीनाथ गवस वय 60 राहणार डोंगरपाल या जखमी होण्याची घटना घडली. त्यांचे जावई दुचाकी चालवत होते. सदर महिलेवर बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. अधिक उपचारासाठी गोवा बांबुळीला पाठवण्यात येणार असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. बांदा पोलीसही घटनास्थळी दाखल झाले होते. कट्टा कॉर्नर सर्कल हे अपघात प्रवण क्षेत्र बनले असून दिवसेंदिवस अपघातात वाढ होत आहे. सदर अपघात आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडलाय. कोल्हापूरमध्ये झालेल्या दगडफेक आणि तोडफोड प्रकरणी आतापर्यंत 36 जणांना अटक करण्यात आली आहे. यातील 3 जण अल्पवयीन आहेत, तर एकूण 400 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. आक्षेपार्ह स्टेटस ठेवणारे हे कॉलेज विद्यार्थी असल्याचं तपासात निष्पन्न झाले. त्यांना ताब्यात घेतलं असून आक्षेपार्ह व्हिडिओ त्यांना कुठून मिळाले याचा तपास पोलिसांकडून केला जातोय. कोल्हापुरात सध्या शांतता असून पुन्हा अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्यास कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले. तसंच कोल्हापुरातील इंटरनेट सेवा रात्री 12 पर्यंत बंद ठेवण्यात आल्याची माहिती कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिली आहे. कुडाळ येथील भाजपचे विद्यमान शहराध्यक्ष तथा नगरसेवक राकेश कांदे यांनी आपल्या नगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय. आपल्या वैयक्तिक अडचणी असल्यामुळे आपण हा निर्णय घेत असल्याचे त्यांनी पत्रात म्हटले. आपला राजीनामा त्यांनी तालुकाध्यक्ष संजय वेंगुर्लेकर यांच्याकडे दिलाय. राजीनामा दिला तरी आपण यापुढे पक्ष संघटनेत सदैव कार्यरत राहीन असेही त्यांनी पत्रात म्हटले. मागील 4 दिवस कणकवली शहराचा ठप्प झालेला पाणी पुरवठा आता सुरू झालाय. शिवडाव धरणाचे पाणी बुधवारी रात्री नळ योजनेची पाण्याची विहीर असलेल्या करकीची कौण या ठिकाणी पोहोचले. त्यानंतर कणकवली नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाक्या भरून गुरुवारी सकाळपासून कणकवली शहरातील बहुतांशी भागाला पाणी पुरवठा सुरळीत केल्याची माहिती मुख्याधिकारी अवधूत तावडे यांनी दिली. वर्षभरापासून बरसत असलेला अवकाळी पाऊस आणि त्यासोबतच रखरखत ऊन यामुळे बळीराजाचा हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला होता. अशातच शेतकऱ्यांवरील कर्जाचा भार हलका व्हावा यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार नवनव्या योजना आणत असतात. अशीच एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत दरवर्षी 6,000 रुपये शासनाकडून दिले जातात. ही योजना संपूर्ण देशात लागू होणार आहे. मात्र आता त्याच धर्तीवर आणखी एक योजना राज्य सरकारने सुरू केली असून त्यानुसार आता शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांऐवजी 10,000 रुपये दिले जाणार आहेत. यंदा 29 जून रोजी आषाढी एकादशी आहे. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त लाखो वारकरी पंढरपूरमध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल होतात. अनेक वारकरी हे पायी चालत आलेले असतात. यामुळे पंढरपूरमध्ये आल्यानंतर अनेकांना आरोग्याशी संबंधित समस्यांना सामना करावा लागतो. ही बाब लक्षात घेऊन राज्य सरकारने वारकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलाय. यंदाच्या आषाढी वारीला राज्य सरकारकडून वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. मुंबई गोवा महामार्गावर इंदापूर ते पळसपे दरम्यान खड्ड्यांच्या प्रश्नावर थातुरमातुर उत्तरे देणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि राज्य सरकारला बुधवारी पुन्हा एकदा उच्च न्यायालयाने चांगलेच फैलावर घेतले. तोंडी आश्वासने देऊ नका, प्रत्यक्ष कृती कधी करणार ते प्रतिज्ञापत्राद्वारे सांगा, अशी कडक तब्बी न्यायालयाने दिली आहे.
मोचा चक्रीवादळानंतर आता आणखी एक चक्रीवादळ बिपरजॉयचा भारताच्या किनारपट्टीला धोका निर्माण झालाय। अरबी समुद्राच्या आग्नेय भागात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याने बिपरजॉय चक्रीवादळाची निर्मिती झाल्याची माहिती भारतीय हवामानशास्त्र विभाग IMD ने मंगळवारी दिली आहे। देशाच्या किनारपट्टी भागावर घोंगावत असलेले वादळ महाराष्ट्र गुजरातच्या किनारपट्टी भागापासून फारसे दूर नाहीये। भारतीय हवामानशास्त्र विभाग IMD नुसार बुधवारी या चक्रीवादळानं पुन्हा एकदा रौद्र रूप धारण केलं। हे चक्रीवादळ वेगाने उत्तरेकडे सरकताना दिसतंय। दरम्यान देशात या चक्रीवादळाचा धोका निर्माण झाला असून पुढील 24 तासात काही राज्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे। या वादळाचा थेट परिणाम केरळ, कर्नाटक, लक्षद्वीप, मालदीवच्या किनारपट्टीवर दिसून येईल अशी माहिती समोर आली आहे। यासोबतच कोकण, गोवा, महाराष्ट्र किनारपट्टीवर 8 ते 10 जून दरम्यान समुद्रात उंच लाटा उसळण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूया, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।